రాజ్యపాలని కాలేక హుకుమత్ వరి ఫడ్నవీస్ యాన్ హంగామీ చీఫ్ మినిస్టర్ నేమిలా हा जो त्यांचा हुकूम आहे हा घटनाबाह्य आहे. कारण हंगामी मुख्यमंत्री किंवा हंगामी सरकार हे शब्द प्रयोग फक्त जेव्हा विधिमंडळ अस्तित्वात असतं त्यावेळेलाच वापरण्यात येतात. कारण जिथे विधिमंडळच नाही म्हणजे आमदारच नाही तर त्या आमदारातून मिनिस्ट्री नेमायचे असते, मंत्री निवडायचे असतात किंवा मुख्यमंत्री निवडायचे असतात त्यांना काही अर्थ उरत नाही, तो निवडला जाऊ शकत नाही. हे शब्द प्रयोग तेव्हा वापरतात जेव्हा विधिमंडळ चालू असताना एखाद्या मुख्यमंत्र्याचं बहुमत जर गेलं आणि तेच प्रसंग निर्माण झाला तर मग राज्यपाल त्याला हंगामी चीफ मिनिस्टर म्हणून आणि सरकारला आगामी सरकार म्हणून काम करायला परवानगी देतो, एवढंच नाही तर आदेश देतो. आज परिस्थिती महाराष्ट्रात अशी आहे की तिथे विधिमंडळ अजून नवीन निर्माण केलं गेलेलं नाही आणि असं असताना राज्यपाल म्हणतात की फडणवीस हे हंगामी चीफ मिनिस्टर आहेत. कोणाचे हंगामी चीफ कुठल्या असेंब्लीने त्यांना निवडून दिलेले कोणाचे ते परमनंट चीफ मिनिस्टर होते आणि आता ते हंगामी मिनिस्टर आहेत. गेल्या असेंब्लीमध्ये ते परमनंट चीफ किंवा टेन्युअर चीफ मिनिस्टर होते. तर ती असेंब्ली तर आता संपुष्टात आलेली आहे. तेव्हा नवीन असेंब्ली मग अजून फॉर्म व्हायची आहे. असं असताना गव्हर्नर हंगामी चीफ मिनिस्टर किंवा हंगामी सरकार असं काही नेमू शकत नाही. गव्हर्नरने आता आपले स्वतःचे जे अधिकार आहेत ते वापरायचे आहेत आणि त्याकरता त्याला जर कोणी मदतनीस किंवा सल्लागार हवे असतील तर त्याने ते अपॉईंट करायचे आहे. तो राज्यपाल चीफ मिनिस्टर अपॉईंट करू शकत नाही, हंगामी असो किंवा आणखी कुठला असो. तेव्हा ही साधी गोष्ट आहे. आम्ही संसदीय लोकशाही चालवतो. या संसदीय लोकशाहीमध्ये जे विधिमंडळाचे सभासद असतात त्या विधिमंडळाच्या सभासदातून मिनिस्टर पंचायत मिनिस्टर निवडले जाते. आता जिथे विधिमंडळच अस्तित्वात नाही तेव्हा त्याच्यातून मिनिस्टर आणि चीफ मिनिस्टर निवडण्याचा प्रश्न उद्भवत नाही. तेव्हा त्यांनी आपला हा जो हुकूम आहे हा ताबडतोब मागे घेतला पाहिजे आणि जास्तीत जास्त आपले सल्लागार आणि मदतनीस नेमले पाहिजेत. त्यांना मंत्री चीफ मंत्री वगैरे असं नामाभिधान देता कामा नये. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, अजून राज्यपालांनी नवीन विधिमंडळ स्थापनच निर्माण केलं मी नाही, स्थापनच केलं. त्यांनी प्रथमतः जे नवनिर्वाचित आमदार आहेत त्यांची सभा बोलवून आणि एक प्रोटेम स्पीकर नेमून त्यांचा शपथविधी पार पाडला पाहिजे. त्यांची शपथविधी झाल्यानंतरच ते त्या विधिमंडळाचे सदस्य मानले जातात. या सदस्यांनी मग आपल्यातून स्पीकर म्हणजे सभापती आणि उपसभापती याची निवड करायची आणि मग सर्व कारभार त्या सभापतीने करायचं आणि त्याच्या गैरहजेरीत उपसभापतीने करायचं आहे. आपण आता फक्त सभापतीबद्दल ही हे विधिमंडळ विधीपूर्वक जेव्हा निर्माण होईल आणि ज्यावेळी त्या विधिमंडळातून सभापती निवडला जाईल त्याच्यानंतर राज्यपालाने त्या विधिमंडळातील जो पक्ष किंवा जी आघाडी युती आपण सरकार निर्माण करू शकतो अशी ग्वाही देऊन
सरकारकडे डोनरकडे सरकार निर्माण करण्याची परवानगी मागेल, त्यावेळेस त्या पक्षाला आघाडीला युतीला त्यांनी सरकार स्थापण्याकरता पाचारण करायचं. समजा त्या पक्षाला किंवा आघाडी त्यांनी पाचारण केलं आणि ते जर आपलं बहुमत सिद्ध करू शकलो तर मग जे दुसरे कोणी सरकार स्थापण्याला तयार असतील आणि संधी मागत असतील त्यांना तशी संधी दिली पाहिजे. हे सर्व ज्या वेळेला हे सर्व प्रयत्न करून सरकार स्थापता येत नाही अशी जेव्हा खात्री होईल तेव्हाच तो त्याने गव्हर्नरने राष्ट्रपतीला या संबंधात करून राष्ट्रपतीचे लागू करायला पात्र. आता तर अजून विधिमंडळ निर्माण व्हायचं आहे, त्याच्यानंतर राज्यपालांनी त्या विधिमंडळातल्या गटांना एक एक करून बोलवायचं सरकार स्थापन. तेव्हा अशा परिस्थितीमध्ये चीफ मिनिस्टर हंगामी चीफ मिनिस्टर सरकार वगैरे वगैरे प्रयोग हे संपूर्णपणे बिन कायदेशीर. चालवतो या संसदीय लोकशाहीमध्ये जे विधिमंडळाचे सभासद असतात त्या विधिमंडळाच्या सभासदातून मिनिस्टर आणि चीफ मिनिस्टर निवडले. आता जिथे विधिमंडळच अस्तित्वात नाही तेव्हा त्याच्यातून मिनिस्टर आणि चीफ मिनिस्टर निवडण्याचा प्रश्न उद्भवत नाही. तेव्हा त्यांनी आपला जो हुकूम आहे ताबडतोब मागे घेतला पाहिजे आणि जास्तीत जास्त आपले सल्लागार आणि मदतनीस नेमले पाहिजेत, त्यांना मंत्री चीफ मंत्री वगैरे असं नामाभिधान देता कामा नये. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, अजून राज्यपालांनी नवीन विधिमंडळ स्थापनच निर्माण केलं नाही, स्थापनच केलं. त्यांनी प्रथमतः जे नवनिर्वाचित आमदार आहे त्यांची सभा बोलवून आणि एक प्रोटेम स्पीकर नेमून त्यांचा शपथविधी पार पाडला पाहिजे. त्यांची शपथविधी झाल्यानंतरच ते त्या विधिमंडळाचे सदस्य मानले जातील. या सदस्यांनी मग आपल्यातून स्पीकर म्हणजे सभापती आणि उपसभापती यांची निवड करायची आणि मग सर्व कारभारचं सभापती करायचं आणि त्याच्या गैरहजेरी उपसभापतीने करायचं. आपण आता फक्त सभापतीबद्दल ही हे विधिमंडळ विधीपूर्वक जेव्हा निर्माण होईल आणि ज्यावेळी त्या विधिमंडळातून सभापती निवडला जाईल त्याच्यानंतर राज्यपालांनी त्या विधिमंडळातील जो पक्ष किंवा जी आघाडी युती आपण सरकार निर्माण करू शकतो अशी ग्वाही देऊन सरकारकडे गव्हर्नरकडे सरकार निर्माण करण्याची परवानगी मागेल, त्यावेळेस त्या पक्षाला आघाडीला युतीला त्यांनी सरकार स्थापण्याकरता पाचारण करायचं. समजा ज्या पक्षाला किंवा आघाडी त्यांनी पाचारण केलं आणि ते जर आपले बहुमत सिद्ध करू शकलो तर मग जे दुसरे कोणी सरकार विधिमंडळाचे सदस्य मानले जातील या सदस्यांनी मग आपल्यातून स्पीकर म्हणजे सभापती आणि उपसभापती यांची निवड करायची आहे.
आणि मग सर्व कारभारच्या सभापतीने करायचं आणि त्याच्या गैरहजेरीत उपसभापतीने करायचं. आपण आता फक्त सभापती बनतो. ही हे विधिमंडळ विधीपूर्वक जेव्हा निर्माण होईल ज्यावेळी त्या विधिमंडळातून सभापती निवडला जाईल त्याच्यानंतर राज्यपालाने या विधिमंडळातील जो पक्ष किंवा जी आघाडी युती आपण सरकार निर्माण करू शकतो अशी ग्वाही देऊन सरकारकडे गव्हर्नरकडे सरकार निर्माण करण्याची परवानगी मिळाली त्यावेळेला पक्षाला आघाडीला युतीला त्यांनी सरकार स्थापण्याकरता आचरण करायचं. समजा ज्या पक्षाला किंवा आघाडीला त्यांनी पाचारण केलं आणि ते जर आपले बहुमत सिद्ध करू शकलं नाही तर मग जे दुसरे कोणी सरकार स्थापण्याला तयार असतील आणि संधी मागत असतील त्यांना तशी संधी दिली पाहिजे. हे सर्व ज्या वेळेला हे सर्व प्रयत्न करून सरकार स्थापता येत नाही अशी जेव्हा खात्री होईल तेव्हाच तो त्याने गव्हर्नरने राष्ट्रपतीला या संबंधात कळवून राष्ट्रपतीचे राजवट लागू करायला पाचारण केलं. आता तर अजून विधिमंडळ निर्माण व्हायचं त्याच्यानंतर राज्यपालांनी त्या विधिमंडळांना एक एक करून बोलवायचं सरकार तेव्हा अशा परिस्थितीमध्ये चीफ मिनिस्टर हंगामी चीफ मिनिस्टर हंगामी सरकार वगैरे वगैरे हे शब्द प्रयोग हे संपूर्णपणे बिनकायदेशीर आहे.